35 वर्ष झालेलं तिलारी प्रकल्पाचे जुने कालवे आता शेतकरी नागरिकांच्या जीवावर बेतले। तिलारीच्या उजव्या कालव्याला घोटगेवाडी इथं जलवाहिनी कोसळून 2 दिवस झालेत आणि कुडासे धनगरवाडी कालव्याला भगदाड पडलाय। यात लाखो लिटर पाणी वाया जाऊन शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय। यावेळी कार्यकारी अभियंता विनायक जाधव आणि शेतकरी यांच्यात चांगलीच शाब्दिक चकमक झाली। हे काम निकृष्ट दर्जाचं असल्यानंच हा प्रकार घडल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय। या घटनेला तिलारी प्रकल्पाचे अधिकारीच जबाबदार आहेत, त्यामुळे या अधिकारी कर्मचाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात आली आहे। 2 घरं का 3 घरं बाधित आहेत आणि एक शेतकरी 5 का 6 शेतकरी लोळून आहे। त्यांची पाहणी करा तुम्ही त्यांची पाहणी करा सर। हे बघा पाणी अडवताना त्याची परिस्थिती बघा काय आहे। हे बघा काय आली तिच्या बाईक यांच्या आईने पाणी घरातलं असं इकडे टर्न केलंय, फिरवलंय, रस्त्यावर आणलंय पाणी तिच्या घरात जाताना। मग तुमची जीवितहानी झाल्यावर बघणार, जीवितहानी झाल्यावर बघणार साहेब आमचा हा उद्रेक आहे ना फार मोठा आहे। इथे आम्ही एक चांगला उत्कृष्ट दर्जेदार इथे कोणते कॉन्ट्रॅक्टर यायला पाहिजे आणि त्याने काम केलं पाहिजे सर। कोणी थातून मात्र मलमपट्टी नाही पाहिजे। आता ही दुसरी वेळ आहे, एका वर्षामधली दुसरी गोष्ट आहे, एका वर्षामधली। आणि एवढंच काम नाही करायचं, पूर्ण काम करायचं तुम्ही, तोपर्यंत पूर्ण काम करायचं। तोपर्यंत पाणी सोडायचं। आम्ही लेखी स्वरूपाचे सगळे अर्ज करणार, लेखी स्वरूपाचे अर्ज। कुठल्याही खडी क्रेशरवाल्यांना किंवा इतर कुठच्या वाळू माफियांना हे वापरण्यासाठी आम्ही आमची जमीन दिलेली नाही। डिपार्टमेंट खूप देईल पण आम्ही ती करायला देणार नाही। स्पष्ट आमचा शेतकऱ्यांचा विरोध आहे या गोष्टीसाठी। पोलिसांना घाबरून, महसूल विभागाला घाबरून लोक ऑप्शनल रोड वापरतात। ऑप्शनल रोड वापरतात, खडी रेती बरोबर संपूर्ण रस्त्यावरती ऑप्शनल रोड वापरला जातो आता। डंपर जाणार नाही अशा प्रकारच्या कमानी उभा राहा। तुम्ही एक ह्याचे फलक लावून टाका इथे, तिकडनं गेलेला कॅनल आहे तो संपूर्ण ढासळलाय। जी गाडी पडली संपूर्ण ढासळलाय, त्याच्यावरनं बिंदास वाहतूक चालू आहे। आत्मसात करा तुम्ही, त्याच्यावरती कार्यशाळा घ्या, त्यांच्याशी संपर्कात राहा, तरच हे काम होणार। नाही अशी पट्टी लावून काय उपयोग नाही, काय उपयोग नाही। आता हा आपला आहे ना, त्याचा खाली जे पाईप आहे, आता तुम्ही जसं म्हणता हा हेवी वाहतूक आहे किंवा आता वर्षानुवर्षे झाली, जवळ 35 वर्ष झाली कालव्याचे पाईप ही NP2 प्रकारचे, कदाचित त्यामध्ये म्हणजे आता असं दिसतंय की पाईप फुटून बसला असेल आणि वरचा जो भराव आहे तो पण खाली गेला त्याच्या अनुषंगाने। आणि मग पाण्याच्या वजनानं हे पाणी प्लास्टिक बाजूला प्लास्टिक तर तो कारण वजन 1 क्युबिक मीटर म्हणजे 1000 लिटर पाण्याचं 1 टन वजन असतं। त्याप्रमाणे ते तसं शेकडो टन ते वजनानं ते प्लास्टिक फाडलं, त्याला आम्ही आता पायपिंगच म्हणतो। पायपिंग थ्रू हा कॅनल सगळा, त्यामुळे हे माती सगळं वाहून। आता आपण याला आता जे काय करायचं आहे, पूर्ण पाईप एक्सपोज करून पुन्हा नवीन पाईप घालून आणि हा जो भराव आहे हा भराव पूर्ण काढून भराव पूर्ण पुन्हा करून तरच हे काम सगळं होणार। आणि तुम्ही ते कामही करू नका। परवा दिवशी तुम्ही येतो म्हणून सांगितलं होतं, आला होता तुम्ही, लाखो रुपयांचं नुकसान झालं। किती तक्रार आहे तुमच्या? याला जबाबदार कोण? जर तुम्हाला इथं जमत नसेल तर साहेब तुम्ही गावी जाऊ शकता, ते अजिबात थांबायचं नाही। जर जमत नसेल घरात पाणी गेलंय लोकांच्या, कशाला आला जबाबदार नाही तर तुम्ही? किती तक्रारी आहेत तुमच्या? घोडके मॅनेजरच्या तक्रारी आहेत, घोडके परमेशच्या तक्रारी आहेत, कोण उचलत नाही तुम्ही? आणि लोकांना विषय चाललाय आम्हाला। किती घरात तक्रार गेलंय लोकांच्या पाणी, घरामध्ये पाणी गेलंय, लोकांच्या घरामध्ये जाणाऱ्या वाहिन्या वाहून गेल्या। कोण जबाबदार आहे मला सांगा? आणि अशा पण झाला असता आणि कोणतरी मेलं वाहून गेल्यावर पहिले गुन्हे कोण जबाबदार आहे सांगा? तुमच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत पहिले। आपल्या सरळ विषय तिलारी डिपार्टमेंटवरती आणि संबंधित ठेकेदारावरती मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे। तिलारी डिपार्टमेंटचे दरवर्षी ह्याच ठिकाणी अनेक वेळा हे कॅनल फुटत आहेत, लोकांचं लाखो रुपयांचं नुकसान होतं इथं। ह्याला जबाबदार कोण? या ठिकाणी काम केलेला ठेकेदार की हा तिलारी डिपार्टमेंट? हा आता एक लोकांनी कोणाकडे ह्या विषय काढावा, कोणाकडे न्याय मागावा, हा आता इथं एक महत्त्वाचा प्रश्न आहे। कारण इथं अनेक वेळा मागच्या वेळीसुद्धा कॅनल इथंच या ठिकाणी फुटून अनेक लोकांचं तिथं नुकसान झालं। का बागेच्या बागा संपूर्ण जाऊन माती भरली आतमध्ये। कोणाकडे ह्या लोकांनी दाद मागावी की ह्या अशाच प्रकारचं निकृष्ट, ह्या अतिशय या ठिकाणी पाहू शकता आपण, अतिशय निकृष्ट दर्जाची ताडपत्री या ठिकाणी टाकलेली आहे। कॅनल हे ताडपत्री टाकून करायचं काम आहे का?
किती वेळा दुरुस्त करायचं? आम्ही काय म्हणतो की एकदाच जे काय असेल ते एकदाच तुम्ही दुरुस्त करा. का RCCचा कॅनल का होत नाही? गोव्यामध्ये जर होऊ शकतो तर महाराष्ट्रात का होऊ शकत नाही का? हाच एक महत्त्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी ह्या ठेकेदारावरती आणि डिपार्टमेंटवरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावेत अशी आमची मागणी आहे. कारण अनेक वेळा आज इथं एक नशीब लोकांचं चांगलं की या ठिकाणी जीवितहानी झाली नाही. अन्यथा जर रात्रीचा हा विषय झाला असता, लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं असतं, एखाद्या झोपेमध्ये असताना जर हा विषय घडला असता तर या ठिकाणी 100% जीवितहानी झाली असती. मग याला जबाबदार कोण असतं? याची जबाबदारी कोणी घेतली असती? कारण हा इथून संपूर्ण गोव्यापर्यंत जाईपर्यंत ह्या कॅनलच्या खालच्या बाजूला लोकांची घरं आहेत, लोकांच्या बागा आहेत. अशा प्रकारे जर कॅनल फुटायला लागले आणि अशा प्रकारे जर एवढं मोठं लोड जर लोकांच्या घरामध्ये जायला लागला, बागामध्ये जायला लागला, तर खाली राहणं सुद्धा मुश्किल होणार आहे. एक तर तिलारी डिपार्टमेंटने कॅनलच्या खालच्या साईडला असलेल्या घरांचं पुनर्वसन करावं अशी आमची मागणी आहे. तिलारी डिपार्टमेंटवरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे आणि ठेकेदारांवरती दाखल व्हावेत ही माझी मागणी आहे. एकही आता मी जस्ट एका अधिकाऱ्यांना फोन केला, ते बोलले मला 5 मिनिटापूर्वी बातमी लागली. म्हणजे डिपार्टमेंट झोपलेलं आहे. इथं तुम्ही मेलात तरी चालेल, गोव्याला पाणी जाऊ दे नाही तर नको जाऊ दे, इथं कॅनल फुटू दे, कोणाला त्याचं काहीही सोयरसूचक नाही. या ठिकाणी ताडपत्री टाकल्यानंतर लोक तिथं पाणी चालू आहे का, काय कशा परिस्थितीमध्ये आहे या ठिकाणी पाहणी सुद्धा केली जात नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.